जिल्ह्यातील कोविड संसर्गाची स्थिती पाहता अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात 200 खाटांची सोय असणारे कोविड हेल्थ सेंटर सज्ज करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी आज या कोविड हेल्थ सेंटरला भेट देऊन पाहणी केली. जिल्ह्यात वाढती रुग्णसंख्या पाहता कोविड रुग्णांच्या उपचारासाठी पूरक व्यवस्था करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत आहे. त्यासाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्याअंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात दीक्षांत सभागृहात 200 खाटांचे नियोजन असलेले डेडिकेटेड कोविड हेल्थ सेंटर ऑक्सिजन सुविधेसह सुरू करण्यात येत आहे. सद्यस्थितीत येथे 100 खाटांची सुविधा करण्यात आली आहे. आवश्यकता भासल्यास ही खाटांची संख्या वाढविण्यात येणार आहे अशी माहिती यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजकुमार चव्हाण यांनी दिली. पालकमंत्री नामदार कडू यांनी आज या ठिकाणी भेट दिली. याप्रसंगी कुलगुरू डॉक्टर विलास भाले, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सौरभ कटियार, मनपा आयुक्त नीमा अरोरा, निवासी उपजिल्हाधिकारी संजय खडसे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश अपार, सदाशिव शेलार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी गजभिये, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजकुमार चव्हाण तसेच अन्य अधिकारी उपस्थित होते. हे सेंटर येत्या सोमवारपासून कार्यान्वित होणार असून त्या दृष्टीने करण्यात आलेल्या सज्जतेचा पालकमंत्री नामदार कडू यांनी आज प्रत्यक्षात पाहणी करून आढावा घेतला.